महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीत लाखो रुपये खर्च करून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले, मात्र त्याची आजची अवस्था पाहून सारा पैसा खड्ड्यात गेला असं कुणीही म्हणू शकेल. स्मार्ट सिटीचं निर्माण करणाऱ्या आमच्या महापालिकेत दिव्याखाली अंधार आहे. राम भरोसे कारभार असंही याचं वर्णन होऊ शकतं. लाखो रुपये खर्ची घालून बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची इथली अवस्था पाहिल्यानंतर सावळ्या गोंधळाची परिस्थिती समोर येते. आपण पाहतोय ती पालिकेच्या प्रशासकीय इमारतीतील कार्यालय. प्रत्येक कार्यालयात सीसीटीव्ही बसवलेले, यावर लाखो रुपये खर्ची पडले असतील. आता त्याची अवस्था पहा. बहुतेक सीसीटीव्ही कॅमेरे हे बंद अवस्थेत आहेत. काहींची अवस्था धुळीने इतकी माखलेली कि त्यातून कुठलं दृश्य नजरेस पडणार हा सवालच. पालिकेच्या प्रशासकीय इमारतीतील सीसीटीव्हींची अशी दयनावस्था, यात पुन्हा काही कर्मचाऱ्यांनी आपल्या अक्कल हुशारीचा वापर करत चक्क सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची दिशाच बदलली आहे. सीसीटीव्हीची भानगडच नको, आपण काय करतोय याचा पत्ताच लागू नये याकरता सीसीटीव्हींची दिशाच बदलून टाकलेली. हे सगळं चित्र पाहणार कुणी नाही आणि प्रशासन प्रमुखांनाही याचं कुठलं सोयर सुतक नाही. म्हणूनच मग आमच्या पालिकेनं सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर केलेला खर्च हा पूर्णतः निरर्थक ठरतोय. पालिका प्रशासकीय इमारतीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्या संदर्भात बरीच धक्कादायक माहिती समोर येते. इथे एकूण 216 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. यामध्ये संवेदनशील अशा विभागातील म्हणजेच भूमी मालमत्ता, सार्वजनिक आरोग्य अभियंता तसंच बांधकाम विभागासारख्या कार्यालयातील सीसीटीव्ही कॅमेरे हे बंद अवस्थेत आहेत. या कार्यालयांमधून बऱ्याच वेळा नागरिक, अधिकारी, कर्मचारी यांच्यामध्ये वादाचे प्रसंग उभारतात. मात्र हे चित्रित करणारे सीसीटीव्ही कॅमेरे हे बंदच. मग अशा व्यवस्थेचा उपयोग तरी काय असाच प्रश्न उभारतो. आता पालिकेच्या प्रशासकीय इमारतीतील सर्व सीसीटीव्हींवर नियंत्रण ठेवण्यासाठी सीसीटीव्ही कंट्रोल रूम उभारण्यात आली. विशेष म्हणजे या कामासाठी स्वतंत्र अधिकारीही नेमण्यात आलाय. पण अनास्थाच पुरेपूर भरल्यानं या सीसीटीव्ही कंट्रोल रूमला बहुतेक वेळेला टाळं लागल्याचं दिसून येतं. एकूणच ही व्यवस्था वाऱ्यावर सोडण्यात आल्याचं हे वास्तववादी चित्र. पालिकेच्या प्रशासकीय इमारतीतील कर विभाग, पाणी पुरवठा, भूमी मालमत्ता, बांधकाम विभाग, विधान सल्लागार, मुख्य लेखापरीक्षक, अंतर्गत लेखापरीक्षक, अन्न परवाना, आरोग्य विभाग, जन्म मृत्यू दाखला अशी कार्यालय आहेत. यांची सुरक्षा सुद्धा या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर अवलंबून असताना याविषयी सारा आनंदी आनंद असा मामला दिसून येतो. अशा पालिकेकडून शहराचा नियोजनात्मक विकास कसा शक्य होणार असा प्रश्न पडल्यापासून राहत नाही. सोलापूर महानगरपालिकेतील कामचुकार कर्मचाऱ्यांवर नजर ठेवण्यासाठी महापालिका प्रशासनाच्या वतीनं लाखो रुपयाचा खर्च करून सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले. परंतु या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर भलतीकडेच असल्याचे चित्र आज पाहावयास मिळाले. त्यामुळे महापालिकेचा भोंगळ कारभार या निमित्ताने चव्हाट्यावर आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मुकुंद उकरंडेसह उमेश कोळेकर.